देवा सकळा दिवनगडच्या बेलवा पिरा सिद्धा महादसऱ्या कळसालिंगा बोंबले भरणी तू आज 12 पंचायतन घेव तेव्हा तू दळाचा थाळ केले चतुर्शीमा अकाल खातापुताची मर्यादा बांधले देव पंचाक्री तू पुर्यतो मारिंगण रायतो मारिंगण आज तू कांदिवस नितकारी याप्रमाणे देवा वर्षाच्या नियमाप्रमाणे ही नांगर परब केली आहे ती पावन करून घे। आज या गावाकडे शेती भातीकडे काय नुकसान असं सगळं दूर करून आज सगळ्यांक बरी सद्बुद्धी देऊन ह्या सात मुपाची त्यांना बुद्धी दी आणि त्याचप्रमाणे देवा 2 नैवेद्य केले आहात ते पावन करून अमृताचा फाळ डोलाचा पावन कर गावांक सगळ्यांक सुखाचा मार्ग ती साहेबांनी मला कर कुमार रे